शाडूची माती या कारखान्यात तर सुप्रभात मंडळी, मी सीओ लुष्टे स्वागत करतो तुमचं सर्वांचं आपल्या मराठमोळे यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सीओ लुष्टे ब्लॉग्स. तर मित्रांनो, टायटल आणि थंबनेलवरून कळालं आहे कोण आलं आहे. आज आलेत गणपती बाप्पा, म्हणजे उद्या बसणार आहेत, पण आज गावाला लवकर आणतात. एक दिवस आम्ही देवळात ठेवतात. तर आम्ही आज गणपती आणायला चाललो. आता ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला गणपती आणताना आणि डेकोरेशन हे तुम्हाला दिसणार आहे आजच्या ह्या ब्लॉगमध्ये, म्हणून ब्लॉग आपला लास्टपर्यंत बघा. चला, आता जरा पाऊस आला आहे, तुम्हाला नंतर भेटतो. आता गणपती आणायला चालू, तुम्हाला सगळं दाखवतो कसा गणपती आणतात आणि काय करतात. चला बाय. आता आम्ही आलो इथे कोंडा भरला, कारण गणपती त्या टोपलीत ठेवताना खाली कोंडा ठेवावा लागतो. ती गणपतीसाठी अशी गादी तयार करते. तर हा कोंडा घ्यायला आलो आहे आम्ही. इकडे पाहू शकतो तुम्ही, असा कोंडा टाकायला लागतो आधी खाली, त्याच्यामध्ये असा गणपती बसवायचा आणि घरी घेऊन जायचा टोपलीतून. या असं असतं, तुम्हाला दाखवता बघा. हे कोंडा या मिलमध्ये आलो आहे मी. हा कोंडा घेतला कोंडा, बस झाला. हा कोंडा घेतला. आता आम्ही जातो, तुम्हाला दाखवतो डायरेक्ट गाडीत. चला. तर मित्रांनो, आपण कोल्हान या गावात आलो आहे मूर्त्या न्यायला, म्हणून मूर्त्या दाखवतो मी तुम्हाला. तर मित्रांनो, ही बघा, ही अशी इथे शाडूची माती या हा कारखाना आहे समोर. इथे बाहेर ठेवलेली असते, कारण ती आपल्या गणपती पाटावर चिटकवण्यासाठी ती ठेवलेली असते. ती आपण आपल्याला पाहिजे तेवढी घ्यायची. असं असतं इथे. तुम्हाला आता मी गणपती दाखवतो. माती घेतो, हातात ये कमॉन. मोर्या मोर्या मोर्या. चल थांब जरा. आणि कोंडा काढला तर झाले बारीक सांगा. ये चल, येऊ दे. आल्यावरच नेमका पाऊस आला. या साईडला इकडे येऊ.
तर मित्रांनो आता आपण जेवण वगैरे सगळे जरा दुपारपासून मी काही ब्लॉग मध्ये दाखवलं नाही तुम्हाला, पण जरा इकडे तिकडे पळत होतं हे ते आता जर गावाला आलं तुम्हाला माहिती आहे. तर आता आलं, आता किती वाजले रे? वाजले किती? 9:30 वाजले. तर आता आम्ही आरास करायला घेतोय. तर सगळे जमलेत आणि तो आरास कशी करतात ते तुम्हाला दाखवतो आणि कशी काय मजा असते ती तुम्हाला दाखवतो आणि पुढे भेटतो. तर हा आहे माझा भाऊ आणि हा क्रिकेटर आहे बघा. ह्यांनी एवढी क्रिकेटची बक्षीस आहे ते. फलंदाज आणि गोलंदाज दोन्ही आहेस ना तू? अष्टपैलू खेळ. इकडे सगळे जमलेली आहेत आणि इकडे आरास चालू आहे. ही सगळी भावकी जमलेली आहे. याची केस बघा, याची केस सलमान खानने गाडी नेला निकडनं. अर्धा डेकोरेशन जरा बेस तयार झालाय. आता मखरवरती बसवायचं, लाइटिंग करायची. तुम्हाला सांगितलं तो काम करा, नको ते काम करत असते ती पोरं. ह्याच्यामध्ये टाका टाक ना. ए तू मग विषय बघा आपले. तू विषय कापतोय वरती बांधायचं. वरती बांधून कुठला घेशील तो एक सिंगल काय तुझी कौंडाल बोल. इसे बोलते कौंडाल. बोल ना. इसे बोलते बोल. इसे अरे बोल ना. बोल. इससे बोलते कौंडाल. काय चालू है? इसको कहाँ बांधने का है? इसको कहाँ बांधने का? इसे क्या ऊपर ही ऊपर ही ऊपरी हिस्से में क्या?